पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी गेलेले असताना आमदार भास्कर जाधव यांनी एका महिलेशी उद्धट वर्तन केलं. महिलेशी अरेरावीची भाषा करत अंगावर धावून गेले. या प्रकरणी भास्कर जाधव यांचा निषेध करत भाजप कार्यकर्ते आज पुण्यात रस्त्यावर उतरलेत. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकण या भागात जनजीवन विस्कळीत झालंय. त्यासंदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल कोकण भागाची पाहणी केली. तिथं एक महिला मुख्यमंत्र्यांना मदत मागायला येत असताना आमदार भास्कर जाधव त्या महिलेच्या अंगावर धावून गेले. तसेच उद्धटपणे बोलत त्या महिलेच्या मुलाला तुझ्या आईला समजव अशी धमकी देखील दिली. या संपूर्ण प्रकरणाचा निषेध म्हणून भाजपचे शहर अध्यक्ष जगदीश मुळी यांच्या नेतृत्वाखाली पुण्यात आज भास्कर जाधव यांच्या फोटोला जोडे मारून निषेध करण्यात आला. तसेच भास्कर जाधव आणि महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. सरकारचं करायचं काय? होश मिळव, होश मिळव, भास्कर जाधव होश मिळव, होश मिळव. अरे महिलांचा अपमान करणाऱ्या भास्कर जाधवचं करायचं काय? ते महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणार आहे, त्यामुळे त्यांना आमदार या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. शिवसेनेनं त्यांच्या पक्षानं त्यांच्यावरती त्वरित कारवाई करावी आणि मुख्यमंत्री तरी कसले, मुख्यमंत्र्यांसमोर राज्यातल्या एका गरीब महिलेला धमकावलं जातं, अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री गप्प राहतात, शांत राहतात? असले मुख्यमंत्री महाराष्ट्राला नकोय. महाराष्ट्राला जनतेची काळजी घेणारे मुख्यमंत्री पाहिजेत, महिलांची काळजी घेणारे मुख्यमंत्री पाहिजेत, महिलांवरचा अत्याचार दूर करणारे मुख्यमंत्री पाहिजेत. उद्धवजी ठाकरे हे काही करू शकत नाही. त्यांच्यासमोर महिलेवरती अन्याय होत होता, धमकावलं जात होतं, अशा परिस्थितीमध्ये देखील ते गप्प राहिलेत, या घटनेचा देखील आम्ही निषेध करतो.